चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। इडली हा आपला फेवरेट ब्रेकफास्ट आहे आणि तो हेल्दी पण आहे। पण काही वेळा काय होतं, इडली जास्ती प्रमाणात बनते आणि मग ती एक्स्ट्रा होते। तर त्याच एक्स्ट्रा इडलीची आज मी तुम्हाला एकदम चटाकेदार रेसिपी दाखवणार आहे। चला बनवूया मसाला इडली। या काही माझ्याकडे उरलेल्या इडल्या आहेत, तर ह्यातली मी एक इडली घेते आहे। ही आता आपल्याला कट करून घ्यायची आहे, अशी उभी। ह्याचे असे 3 पीसेस करायचे आहेत आपल्याला। या टोटल मी साधारण 8 इडल्या घेतल्या आहेत। आता या कट केलेल्या इडली आपण बाजूला ठेवूया आणि मसाला बनवायला घेऊया। पॅन गरम झालाय, त्यात आपण तेल घालूया। साधारण 3 टेबलस्पून तेल आपल्याला घालायचं आहे, कारण या इडल्या छान फ्राय होणार आहेत। यात तेल थोडं तापू देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण घालूया अर्धा टीस्पून राई। ही छान तडतडू देऊया आपण। आता नेक्स्ट यात घालणार आहे मी कढीपत्त्याची पानं। हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती करू शकता। मी साधारण 8 ते 10 पानं घेतली आहेत। आता या सगळ्या इडल्या ज्या आपण कापून ठेवलेल्या त्या आपण घालूया। हीट आपल्याला मीडियम वर करायची आहे आणि अगदी हलक्या हाताने हे आपल्याला फिरवायचे आहेत। या इडल्या आपल्याला थोड्याशा क्रिस्प करायच्या आहेत। पाच मिनिटं झाली आहेत आणि इडल्यांचे पीसेस हे छान क्रिस्प झालेले आहेत। थोडा कलर पण बदलला आहे। आता आपण फ्लेम कमी करूया आणि बाकीचे सगळे मसाले घालूया। सर्वात आधी घालूया अर्धा चमचा हळद, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून चाट मसाला, अर्धा टीस्पून मीठ। हा सर्व मसाला या इडल्यांच्या पीसेसला छान कोट झाला पाहिजे। मसाला अगदी मस्त कोट झालेला आहे इडलीला। आणि या इडल्या आपल्याला फार जास्ती परतट ठेवायच्या नाहीयेत, कारण मसाला नाहीतर करपण्याची शक्यता असते। तर ही झाली आपली मसाला इडली रेडी। आता ही सर्व करून घेऊया। ही एक परफेक्ट टिफिन रेसिपी आहे। हे तुम्ही स्कूलमध्ये पण मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा ऑफिसमध्येही खाऊ शकता। स्नॅक्ससाठी पण अगदी परफेक्ट आहे। आणि एक गोष्ट डेफिनेट आहे की ही तुम्ही दिली तर संध्याकाळी डब्बा अगदी रिकामी घरी येणार। अशा छान छान रेसिपीजसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला।